हाय मैत्रिणींनो, आज आपण बनवूयात बटाट्याचे कुरकुरीत भजी। तर त्यासाठी लागणारे साहित्य काय आहे आपण बघूयात बरं का। आता मी इथं कांदा घेतलेला आहे। मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो असा छान बारीक असा लांबडा चॉप केलेला आहे। इथं एकच मिरची घेतलेली आहे मी छोटीशी, आणि कोथिंबीर, आणि हा आपला बटाटा। बटाटा आपल्याला काय करायचं आहे माहिती का, हा कच्चा बटाटा आहे का, हा शिजवलेला वगैरे नाही। मी फक्त ह्याची वरची साल काढून घेतली आणि धुवून घेतलेला आहे। हा शिजवलेला नाही आहे। तर किसणीचं जी मोठी साईज असते ना, त्यांना आपल्याला तो बटाटा असा छानपैकी किसून घ्यायचा आहे। हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला बटाट्याचा हा किस हवा आहे। तर आता आपण हा सगळा बटाटा किसून घ्या। मी इथं 2 बटाटे घेणार आहे आणि कांदा 1 घेणार आहे, कारण आपल्याला बटाट्याचे बनवायचे आहेत ना। तर चला मग आपण सगळा आधी बटाटा किसून घेऊया। हे बघा, आपला हा बटाटा असा छान किसून झालेला तयार आहे। तर आता आपण काय करायचं आहे, एका बाउलमध्ये हा किसलेला सगळा बटाटा छानपैकी, आणि हा आपला कांदा जो आहे की नाही, थोडासा असा चुरडायचा आहे, म्हणजे तो मोकळा मोकळा होतो। आणि हा सगळा कांदा, मिरची आणि कोथिंबीर हे सगळं आपल्याला याच्यामध्ये असं छानपैकी घालायचं आहे। आणि हे घालून झालं की आपल्याला याच्यामध्ये मावेल इतकं आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे बरं का। डाळीचं पीठ आपल्याला याच्यामध्ये मावेल तितकं आवश्यकतेनुसार घालायचं आहे, अगदी पण घालायचं नाही भरपूर। आणि आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ। तर आता साधारणतः इथं ह्याला अर्धा चमचा मीठ आपल्याला पास होतं। आणि धणे जिरे पूड पण आपल्याला इथं किती घालायची आहे, 1 पाव चमचा घालायची आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त कमी घालू शकता। आणि थोडीशी हळद, आणि पाव चमचा हिंग, आणि चिमटभर जिरे। आणि आपल्याला तिखटासाठी इथं घालायचं आहे लाल मिरची पूड, जी बेडगीची आहे, फार पण तिखट नाही आहे हे। आणि आपल्याला हे मस्तपैकी आधी पाणी न घालता आपल्याला अगोदर हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे। आणि थोडं 10 मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे। तर हे बघा, 10 ते 15 मिनटं झालेले आहेत। तोपर्यंत मी माझी बाकीची थोडीशी कामं उरकून घेतली। तर आता बघा याचं काय झालेलं आहे। तर हे बघा, त्याला थोडंसं असं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आता आपल्याला याच्यामध्ये आपल्याला इतकं पुरे ह्या स्टेजला आपल्याला जर असं वाटलं डाळीचं पीठ, बेसन पीठ जर कमी आहे, तर आपण एखाद दुसरा चमचा वाढवू शकतो। आणि अगदी पाणी नाही सुटलेलं तर आपण त्यामध्ये थोडंसं किंचित पाणी आपण असं ॲड पण करू शकतो। मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून ॲड केलं आहे, ॲक्च्युली मला तशी गरज वाटली नाही, कारण याला छान असं पाणी सुटलेलं आहे। पीठ पण एकदम मस्त व्यवस्थित प्रमाणशीर पडलेलं आहे। तर चला मग आपण कढई गरम करून तेल गरम करायला ठेवूया। कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं, तर तेल आपलं गरम झाले का आपण थोडंसं बघूया। हां, एकदम मस्त आपल्याला तेल गरम झालेलं आहे। तर आता आपण गॅसची फ्लेम करूया लो, आणि आपण हे भजी सोडूयात। हे बघा, असे आपण छान असे भजी, मला हे हातानेच सोडायला आवडतात बरं का। भजीचे कुठलाही प्रकार असू दे, तो हातानेच छान सोडायचा, मस्त टेस्ट छान येते आणि मस्त। अगदी चमचा वगैरे काय अगदी करत बसायची नाही। तर आपण छानपैकी हे भजी आता मस्तपैकी तळून घेऊयात बरं का। 1-2 मिनटं अजिबात हलवायचे नाहीत, ह्याला असंच ठेवायचं। आणि मग थोडंसं आपले खालून भाजले की नाही, मग आपल्याला ते हलवायचे आहेत। नाही तर आपण लगेच टाकल्या जर हलवले ना, तर ते चिटकल्यासारखे होतात। त्यामुळे आपल्याला ते अगदी मस्त झाले बघा। आता अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे भाजायचे तळायचे आहेत। त्यामुळे काय होईल, ते कुरकुरीत होतात आणि खायला पण खूप सुंदर लागतात बरं का। कसं असतं, घरच्यांची काहीतरी फरमाईश येते, आणि मग जे आठवणीतले पदार्थ असतात ना, ते आठवले की मग करावेसे वाटतात। ही रेसिपी ॲक्च्युली माझ्या आजीची होती, ती बनवायची।
खरंच जुनी लोक खूप छान छान बनवायचे पदार्थ बघा. बरेचसे पदार्थ असे आहेत जे आठवणीतले आहेत, पण आपण थोडं वेळ काढत आपण ते पदार्थ सगळे बनवणार आहोत बरं का. बघा अशा प्रकारे आपले हे छान असे भजी तळून झालेले आहेत. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि मग भजी सोडल्यावर गॅसची फ्लेम की नाही लो करायची आणि आपल्याला हे भजी छान तळून घ्यायचे, तरच हे कुरकुरीत छान होतात. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण सगळे भजी तळून घेऊयात बरं का मैत्रिणींनो. बघा मैत्रिणी, आपण हे सगळे भजी तळून घेतलेले आहेत. तर हे इतके छान, टेस्टला पण खूप सुंदर लागतात आणि हे इतके क्रंची होतात. हे बघा तुम्ही बघू शकता. बघा आवाज कसा येते, इतके सुंदर आणि हे बघा खूप सुंदर होतात. तर तुम्हाला मी ह्याच्यामध्ये दाखवते बघा, आवाजानंच तुम्हाला कळत असेल हे किती कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा. तर मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करून बघा. असे भजी खायला पण खूप छान लागतात, वाटणारही नाहीत. हे बटाट्याचे असे इतके कुरकुरीत असे भजी होतात, तर हे खूप छान होतात. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. आणि अशीच एक पारंपरिक आणखीन एक जुन्या लोकांनी जी ॲडजस्ट करून केलेली जी भजीची रेसिपी आहे ती नक्कीच मी परत एक घेऊन येईन. तर बाय बाय.